नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्री-एस-एस-सी व्होकेशनल या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण प्रोजेक्शन ऑफ सॉलिड म्हणजे घनाकृतीचे लंबजन्य प्रक्षेप देखावे कसे काढायचे याबाबतची माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण थर्ड अँगल मेथड म्हणजे तृतीय काटकोन पद्धतीच्या सहाय्याने या हेक्सागोनल पिरॅमिडचे वरील देखावा, समोरील देखावा व बाजूत देखावा हे तीन देखावे आपण या ठिकाणी काढणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थर्ड अँगल मेथडमध्ये XY रेषेच्या वरच्या बाजूस हॉरिझॉन्टल प्लेन म्हणजे आडवी पातळी असते. XY रेषेच्या खालच्या बाजूस व्हर्टिकल प्लेन म्हणजे उभी पातळी असते. विद्यार्थी मित्रांनो, लंबजन्य प्रक्षेप सुरू करण्या अगोदर आपण ह्या हेक्सागोनल पिरॅमिड बाबत थोडक्यात माहिती पाहूया. हेक्सागोनल पिरॅमिडचा जो बेस असतो हा हेक्सागोनल असतो म्हणजे षटकोनी असतो आणि ह्या ठिकाणी 6 एज ऑफ बेस असतात. हा एक एज ऑफ बेस, हा एक एज ऑफ बेस, हा एक एज ऑफ बेस, हा एक एज ऑफ बेस आणि हा एक एज ऑफ बेस आणि हा एक एज ऑफ बेस. हे सर्व 6 एज ऑफ बेस असतात. ह्याच एज ऑफ बेस पासून 6 कडा ह्या निघालेल्या असतात आणि त्या कडा ज्या ठिकाणी एकत्र मिळतात त्या बिंदूला म्हणायचं आपल्याला अपेक्स बिंदू किंवा ओरिजिन बिंदू. विद्यार्थी मित्रांनो, ह्या हेक्सागोनल पिरॅमिडचे आपल्याला माप दिलेली आहेत. बाजू दिलेली आहे 30 मिलीमीटर आणि उंची दिलेली आहे 70 मिलीमीटर. ह्या दोन मापाच्या अनुषंगाने आपल्याला या घनाकृतीचे लंबजन्य प्रक्षेप देखावे काढावयाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अद्यापपर्यंत ह्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करावं व तंत्रविषयाच्या विद्यार्थ्यांना शेअर करावं. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम ह्या घनाकृतीचा वरील देखावा काढणं आवश्यक आहे. तर वरील देखावा काढण्यासाठी ज्यावेळेस ऑब्झर्व्हर या घनाकृतीस वरील बाजूने या घनाकृतीस पाहिल तर त्यावेळेस त्या ऑब्झर्व्हरला काय काय गोष्टी निदर्शनास येतील. हा एक एज ऑफ बेस, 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 हा एक एज ऑफ बेस आणि हा एक एज ऑफ बेस म्हणजे हे 6 एज ऑफ बेस दिसतील. पण त्याचबरोबर ऑब्झर्व्हरला हा आपला अपेक्स बिंदू त्या ठिकाणी वरील देखाव्यामध्ये दिसेल. तर सर्वप्रथम आपण ह्या हेक्सागोनल पिरॅमिडच्या वरील देखावा या ठिकाणी काढूया. वरील देखावा काढण्यासाठी आपल्याला 30 मिलीमीटरची बाजू दिलेली आहे. तर 30 मिलीमीटरच्या बाजू सर्वप्रथम आपण XY रेषेवरती घेऊया. ही 30 मिलीमीटरची बाजू आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचं, यानंतर आपल्या कोन माप कंपासमधील कोन मापका सहाय्याने ह्या बिंदूवर आणि ह्या बिंदूवर दोन बिंदूवरती आपल्याला कोन काढायचे. ते कोन कसे काढायचे ते आपण पाहूया. सर्वप्रथम पहिल्या बिंदूवरती आपल्याला कोन मापक ठेवायचं आहे. डावीकडून आपण कोन मापकावर मोजमाप घेत असाल तर 60 अंशाचं घ्यायचं आहे आणि उजवीकडून आपण कोन मापकावर मोजमाप घेत असाल तर आपल्याला 120 अंशाचा कोन घ्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी 60 अंशाचा कोन आपण ह्या बिंदूवरती काढणार आहोत. अशा पद्धतीने आपण ह्या ठिकाणी कोन मापक ठेवून हा 60 अंशाचा कोन काढलेला आहे. आता आपली एक बाजू नवीन तयार झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूसाठी आपल्याला तीच कृती करायची आहे. ह्या ठिकाणी आपल्याला कोन मापक ठेवायचं आहे आणि उजवीकडून आपण ज्यावेळेस कोन मापकावरील मोजमाप घेऊ तर त्यावेळेस ते मोजमाप घ्यायचं 60 अंशाचं आहे आणि उजवीकडून डावीकडून घेत असाल तर आपल्याला ते 120 अंशाचं घ्यायचं आहे. आपण 60 अंशाचा कोन या ठिकाणी काढूया. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपल्या 3 बाजू षटकोनाच्या तयार झालेल्या आहेत. आता परत आपल्याला तीच कृती ह्या बिंदूवरती करायची आहे. या बिंदूवरती आपलं कोन मापक ठेवायचं आहे आणि कोन मापकाची रेषा आणि ही रेषा आपल्याला मॅच करायची आहे. आणि उजवीकडून ज्यावेळेस आपण त्या कोन मापकावरती मोजमाप घेणार असाल तर 60 अंशाचा घ्यायचं आहे आणि डावीकडून घेणार असाल तर आपल्याला 120 अंशाचा त्या ठिकाणी कोन काढायचा. तो आपण या ठिकाणी काढून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ह्या षटकोनी पिरॅमिडचा चौथी बाजू या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता 5व्या बाजूसाठी आपल्याला परत तीच कृती करायची आहे. ह्या बिंदूवरती आपला कोन मापक ठेवायचं आहे आणि डावीकडून आपल्याला 60 अंशाचा कोन काढायचा आहे. त्या 60 अंशाच्या कोनाच्या माध्यमातून आपल्याला पाचवी बाजू या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. आता 6व्या बाजूसाठी आपल्याला हा बिंदू आणि हा बिंदू हा रेषेच्या सहाय्याने आपल्याला जोडून घ्यायचा. तो आपण या ठिकाणी
जोडून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी आपले 6 एज ऑफ कॉर्नर किंवा एज ऑफ बेस तयार झालेले आहेत. आता या ठिकाणी आपल्याला अपेक्स बिंदू सुद्धा दाखवणं गरजेचं आहे. तर अपेक्स बिंदूसाठी आपल्याला हे समोरासमोरील एज ऑफ कॉर्नर किंवा एज ऑफ बेस हे आपल्याला जोडून घ्यायचे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्या या घनाकृतीचा अपेक्स बिंदू तयार होऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या ह्या घनाकृतीचा वरील देखावा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. तो आपण डार्क करून केल्यानंतर कसा दिसेल हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता ह्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला समोरील देखावा काढायचा आहे. तर समोरील देखाव्यासाठी आपल्याला 2 मापांची आवश्यकता आहे. एक तर त्या घनाकृतीची आपल्याला उंची लागणार आहे. ती उंची आपल्याला या ठिकाणी दिली 70 मिलीमीटर आणि दुसरी माप लागणार आहे आपल्याला त्या घनाकृतीची लांबी. तर लांबीचे प्रक्षेपक आपल्याला सर्वप्रथम वरतून घ्यायचे. तर त्या अगोदर आपण काय करायचं, ह्या आडव्या एक्स रेषेपासून 70 मिलीमीटर अंतरावर एक बिंदू घेऊन त्या बिंदूला आडव्या एक्स रेषे समांतर आपल्याला रेष मारायची. ती आपण या ठिकाणी मारून घेऊया. अशा पद्धतीने आपण ह्या एक्स वाय रेषेपासून 70 मिलीमीटर अंतरावर बिंदू घेऊन आडव्या एक्स वाय रेषेला समांतर रेष मारलेली आहे. या रेषेच्या माध्यमातून आपल्याला ह्या घनाकृतीची उंची प्राप्त झालेली आहे. आता लांबीसाठी आपल्याला वरील देखाव्याचे जे आपण नवीन पूर्ण प्रक्षेप बिंदूचे प्रक्षेप आपल्याला समोरील देखाव्याकडे घ्यायचे. तर ते प्रक्षेपक कसे घ्यायचे ते आपण या ठिकाणी घेऊया. आता या ठिकाणी ह्या बिंदूचा प्रक्षेपक सर्वप्रथम आपल्याला आडव्या एक्स वाय रेषेवरती घ्यायचा आहे आणि तो घेतल्यानंतर तो उभ्या एक्स वाय रेषेला समांतर हा समोरील देखाव्याकडे आणायचा आहे. नंतर हा बिंदू आणि हा बिंदू, ह्या 2 बिंदूचे प्रक्षेपक सर्वप्रथम आडव्या एक्स वाय रेषेवरती घ्यायचे आणि ते नंतर उभ्या एक्स वाय रेषेला समांतर हे समोरील देखाव्याकडे आणायचे. त्यानंतर अपेक्स बिंदूचे प्रक्षेपक सुद्धा एक्स वाय रेषेवरती घेऊन उभ्या एक्स वाय रेषेला समांतर खाली घ्यायचे. त्यानंतर हा बिंदू आणि हा बिंदू, ह्या 2 बिंदूचे प्रक्षेपक आपल्याला सर्वप्रथम आडव्या एक्स वाय रेषेवरती घेऊन ते उभ्या एक्स वाय रेषेला समांतर समोरील देखाव्याकडे आणायचे. आता हा शेवटचा बिंदू, आपल्याला शेवटच्या बिंदूचे प्रक्षेपक सर्वप्रथम आडव्या एक्स वाय रेषेवरती घ्यायचे आणि नंतर ते उभ्या एक्स वाय रेषेला समांतर हे समोरील देखाव्याकडे आणायचे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या वरील देखाव्याचे सर्व बिंदूचे प्रक्षेपक आपण हे समोरील देखाव्याकडे आणलेले आहेत. आता यानंतर आपल्याला काय करायचं, यानंतर आता सर्वप्रथम लक्षात घ्या की आपला समोरील देखाव्याचा अपेक्स बिंदू कुठे आहे. तर हा अपेक्स बिंदूचे प्रक्षेपक आपले ह्या ठिकाणी आलेले, म्हणजे आपला अपेक्स बिंदू आहे हा बिंदू आणि वरील देखाव्याकडून आलेले सर्व प्रक्षेपकाचे बिंदू जे आपल्या 70 मिलीमीटर रेषेला छेदलेले आहेत ते सर्व बिंदू आपल्याला रेषेच्या माध्यमातून सर्वप्रथम हे जोडून घेऊया. हा बिंदू जोडला, त्यानंतर अपेक्स बिंदू आणि हा बिंदू जोडला, हा बिंदू आणि हा बिंदू जोडायचा आहे, हा बिंदू आणि हा बिंदू जोडायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण वरील देखाव्याकडून आलेले सर्व प्रक्षेप बिंदू हे अपेक्स बिंदूशी जोडलेले आहेत आणि आपला या ठिकाणी समोरील देखावा हा पूर्ण तयार झालेला आहे. तो पूर्ण झालेला देखावा आपल्याला कशा पद्धतीने दिसेल यासाठी आपल्याला तो डार्क करणं आवश्यक आहे. तो या ठिकाणी आपण डार्क करून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल आपला समोरील देखावा हा कशा पद्धतीनं तयार झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता यानंतर आपल्याला घ्यायचा आहे बाजूचा देखावा. आता बाजूच्या देखाव्यासाठी आपल्याला 2 मापांची आवश्यकता आहे. त्या घनाकृतीची उंची लागणार आहे. उंची आपल्याला या समोरील देखाव्याकडून ह्या प्रक्षेपकाच्या रेषेच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. आता रुंदी घ्यायची आपल्याला, तर रुंदीसाठी आपल्याला ह्या वरील देखाव्याचे जे बिंदू नवीन आपले तयार झाले ते सर्व बिंदूचे प्रक्षेपक सर्वप्रथम आपल्याला एक्स वाय रेषेवरती घ्यायचे आणि नंतर आपण ते बाजूच्या देखाव्याकडे कशा पद्धतीने घ्यायचे ते आपण पाहूया. सर्वप्रथम हा बिंदू आणि हा बिंदू, या 2 बिंदूचे प्रक्षेपक सर्वप्रथम उभ्या एक्स वाय रेषेवरती घ्यायचे. आपला पहिला प्रक्षेपक घेतलेला आहे. त्यानंतर हा बिंदू आणि हा बिंदू, या तिन्ही बिंदूचे प्रक्षेपक सर्वप्रथम उभ्या एक्स वाय रेषेवरती घ्यायचे, हे आपण घेतलेले आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी हे 2 प्रक्षेपक
आपल्याला समोरील बाजूच्या देखाव्याकडे आणायचे. त्यासाठी आपल्याला पहिली पद्धत आहे कंपॉसचा वापर करून. तर कंपॉसचं टोक ह्या ठिकाणी ठेवून इथून इतकं अंतर घेऊन आपल्याला हे प्रक्षेपक हे बाजूच्या देखाव्याकडे आणता येतात. त्याच पद्धतीनं मग दुसरी पद्धत आहे, एक सेट स्क्वेअर आपला ह्या रेषेला मॅच करायचा आहे आणि दुसरा 45 अंशाचा जो सेट स्क्वेअर आहे तो त्या सेट स्क्वेअरच्या माध्यमातून हा बिंदू आणि हा बिंदू या दोन बिंदूचे प्रक्षेपक आपल्याला या आडव्या XY रेषेवरती घेऊन ते उभ्या रेषेला पॅरलल हे बाजूचे देखाव्याकडे आणायचे. तर आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 45 अंशाचा एक कोन काढणार आहोत या बिंदूवरती. ह्या बिंदूवरती 45 अंशाचा कोन काढून वरील देखाव्याची सर्व प्रक्षेपक आपण बाजूच्या देखाव्याकडे आणणार आहोत. ते आपण घेऊन टाकू. आता हा प्रक्षेपक सर्वप्रथम आपल्याला या 45 अंशाच्या रेषेवरती घ्यायचा आहे. तो घेतल्यानंतर व्हर्टिकली उभ्या XY रेषेला पॅरलल तो बाजूच्या देखाव्याकडे घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपला पहिला प्रक्षेपक या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. आता दुसरा प्रक्षेपक घेण्यासाठी आपल्याला तीच कृती करायची. तो सर्वप्रथम 45 अंशाच्या रेषेवरती आपल्याला घ्यायचा आहे आणि नंतर तो उभ्या XY रेषेला समांतर तो बाजूच्या देखाव्याकडे आणायचा. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपले वरील देखाव्याचे सर्व प्रक्षेपक हे बाजूच्या देखाव्याकडे आलेले आहेत. आणि आता ओरिजिन बिंदू आहे, ओरिजिन बिंदूचे प्रक्षेप आपल्याला सर्वप्रथम लक्षात घ्यायचे. तो ह्या ठिकाणी येऊन आपला ओरिजिन बिंदू हा आहे आणि हा बिंदू आणि जे वरून देखाव्याकडून आलेले प्रक्षेपक आहे ते आपल्याला या ठिकाणी रेषेच्या माध्यमातून हे जोडून घ्यायचे. ते सर्वप्रथम आपण जोडून घेऊता. हा पहिला प्रक्षेपक जोडलेला आहे आणि हा दुसरा प्रक्षेपक आणि हा तिसरा प्रक्षेपक. अशा पद्धतीने आपला ह्या ठिकाणी समोरील देखाव्याकडे बाजूच्या देखाव्याकडे येणारे वरील देखाव्याचे सर्व प्रक्षेपक आपण हे रेषेच्या सहाय्यानं या ठिकाणी जोडलेले आहेत. आणि आपला या ठिकाणी जो बाजूचा देखावा आहे हा पूर्णतः तयार झालेला आहे. तो आपण देखावा डार्क केल्यानंतर कसा दिसेल हे या ठिकाणी पाहूता. विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीनं आपण या हेक्सागोनल पिरॅमिडचे वरील देखावा, समोरील देखावा व बाजूचा देखावा हा कशा पद्धतीने काढायचा हे या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडलाच असेल. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हा लंबजन्य प्रक्षेप देखावा आपल्या ड्रॉइंग शीटवरती किंवा स्केचबुकवरती काढून आपल्या शिक्षकाकडून तपासून घ्यावा व हा व्हिडिओ आपल्या तंत्रविषयाच्या विद्यार्थ्यांना शेअर करावा. धन्यवाद.